विचारण्यासाठी येत आहे. विनंती असेल आपण समालोचन कक्षाच्या दिशेने यायचं. नितेश शिर्के आदरणीय प्रकाशजी कवडे आपल्याला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचं. तळवडे सह्याद्री आणि फिल्डिंग घेतली नाही. फिल्डिंग नाही बॅटिंग घेतली. चला चला क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं ताबडतोब. या ठिकाणी आदरणीय नितेश दादा मोहिते यांच्या शुभ हस्ते प्रकाशजी कवडे यांचा यथोचित असं सन्मान केलं जातं, स्वागत केलं जातं. गोलंदाजी करतो सह्याद्रीकडून तो विशाल. बघूया काय कर्णधार आपले कसं नियोजन करतो तो जयेश लाड. पुढचा चेंडू पप्प्या चांगला सर मारलेला फटका आणि झेल बाद होतोय तो. पप्प्या कदम स्वतः कर्णधार बाद होतोय. अगोदर आयकॉन देखील बाद झालेला आहे विनय जगदाळे. माझ्या विनयाला आज काय खातं खोलता आले नाही. सकाळपासून बिचारा मेहनत केलं. ह्या पट्ट्या सगळ्या बांधलेल्या त्या माझ्या विनयाने आणि आज तो बाद झालेला आहे. विचारायचं मला वाईट वाटतं. तेवढंच कौतुक करायचं वाटतं. एवढी स्पर्धा भरवताना ज्याचं खरोखरच मेहनत होती खूप. आता तुझी जागा घेण्यासाठी येतात ते आमचे कुत्रेगावचे भाऊजी सचिनजी सुर्वे साहेब. बघूया काय करतात सचिन सुर्वे. आणि त्यांना पुढचा चेंडू विशाल्याचा. ओहो तेवढी चांगल्या सुचाला की पाहायला मिळते आपल्याला. जयेश लाड कबड्डीचा बादशाह संबोधला जातो असे शिजवन सर बोलतात. त्याच्या पायामध्ये जादू आहे. मग आमचं गेलो आमचा हिसकानं काढणार. पुढचा चेंडू आणि सुंदर असा फटका मारला बघतो. आणि गच्चा असं क्षेत्ररक्षण काही सत न समजला चेंडू. हा डेड बॉल थर्ड अंपायरची एंट्री झालेली दिसते आतमध्ये. गायला बाहेर घ्या. हो विघ्नेश साळुंखे तुम्ही त्यासाठी तर आतमध्ये गायला बाहेर घ्या. शाबास. सकाळपासून वाट बघता नावं सांगायला ठेवलं होतं विघ्नेश साळुंखे याला. आणि आज टीम मध्ये घेतले का असे आले मैदान कट्टी करायचे होता. पुढचा चेंडू विशाल आजचा. बघूया काय करतो तो विशाल. एवढी चांगली अशी फलंदाजी पाहायला मिळते ते भाऊजींकडून सचिन जी सुर्वे. अतिशय चांगले असे फलंदाज अष्टपैलू. गोलंदाजी देखील चांगले करतात.
बघा काय कर्णधार आपल्या संघासाठी किती धावा संख्या थांबवण्याचा प्रयत्न करतो तो जयेश लाड. अतिशय चांगला असा संघ. आता संघामध्ये चांगले असे घेतलेले सर्व प्लेयर देखील आहेत. सह्याद्री बॉईज तळवडे यांचं स्वतःच 2 डगआउट आहेत. तो स्वतः दिवसभर उन्हात राहिले आणि TCPला आपला डगआउट देऊन टाकला. त्याचा चेंडू विशाल याचा बघूया काय करतो तो विशाल. आणि गौरव फेराडे अतिशय चांगली अशी फलंदाजी करून गेला होता सकाळी. तोच हा गौरव फेराडे तेवढीच अशी अपील जोरात अंपायर चांगलं योग्य डिसिजन देतील त्याच काही काळीमात्र शंका नाही. अपील तर आपण करू शकतो पण अंपायर निर्णय देणार. दुसरे षटक चालू असताना संघाची धाव संख्या झालेली आहे ती 8, फक्त 8. पुढचा चेंडू विशाल्याचा तेवढा चांगला असा मटका मारलेला आहे तो ग्रामपंचायतीच्या दिशेने आणि 4 धावा मिळतात त्या गौरव फेराडेच्या बॅट मध्ये. अतिशय चांगला असा हा गौरव फेराडे फलंदाज आहे. कुचांबे गावातून आलेला हा फलंदाज. येस काय म्हणतो रे. धाव संख्या होते 12. पुढचा चेंडू विशाल्याचा. अतिशय चांगली अशी ही स्पर्धा इथे आपण पार पाडतो. बिग बॅश लीग 2025 सर्व पहिले 8 गावांमध्ये ही लढत लीग. चांगला असा प्रयत्न 2 धावा पूर्ण केल्या आहेत. थोडं चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आणि संघाची धाव संख्या झाली होती 2 षटकानंतर 14. आता पुढचं षटक घेऊन कोण येतो आपल्या संघासाठी बघूया. जयेश लाड कोणाला घेऊन येतो तो जयेश. मला वाटतं निर्मल गोलंदाजीसाठी येतो सचिन निर्मल. अतिशय चांगला असा हा सरावामध्ये असलेला प्लेअर आहे तो सचिन. हा सचिन निर्मल अतिशय चांगली अशी गोलंदाजी करतो. सकाळी देखील चांगली अशी पहिली जी मॅच झाली होती त्यांच्याजवळ चांगली अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली होती ती सचिन याची. आणि फलंदाजीसाठी आहेत ते सचिन सुर्वे. सचिन बघूया कोण कोणाच पडतं भारी, सचिन सुर्वे की सचिन निर्मल. अतिशय चांगलासा आवाज पाहायला मिळतो जयेश लाड यांचा आपल्या मैदानामध्ये. पुढचा चेंडू पहिलाच आणि सचिन निर्मलचा एक चांगला मारलेला चेंडू आणि धाव संख्या. गचाचं क्षेत्ररक्षण त्यासाठी एक आम्ही ट्रॉफी ठेवली गुडफद्याची. गुडफद्या पुरस्कार देखील इथे आहे. कोण आहेत आयकॉन आयुष सुर्वे. असू दे सोंड्यामुळे काय समजलं नसेल साहेबांना लगेच जागा घ्यायला गेला. कोण काय चुकला की जरीला तिथं अशा विघ्नेश. पुढचा चेंडू चांगल्याशी फलंदाजी पाहायला मिळते ते आपल्याला सचिन सुर्वे यांच्याकडून. त्यांच्या बॅट मधून निघाल्या या 4 धावांनी संघाची धाव संख्या वाढून गेली. संघाची धाव संख्या झालेली आहे ती 18. पुढचा चेंडू सचिन याचा. सचिनने सामना चालू ठेवायचा कंटिन्यू फास्ट मध्ये. पुढचा यानंतर होणारा सामना आमचे सत्यवानजी धाडवे यांचा आम्हाला पाहायचा आहे. ओहो अतिशय चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. मला वाटतं पहिली मॅच हारली होती होडेवाडी त्याचा वचपा देखील काढणार. फरशी काय त्यांनी सोडलेली नाही. एक डगाउट मध्ये थांबत नाही. लाल फडका घेऊन आपली फरशी सोडत नाहीत ते सत्यवानची टीम. नागेश बोटके यांची MB11 आणि हा डिक्लेअर स्वरूपात धाव मिळते ती सचिन सुर्वे यांना. अतिशय चांगली अशी फलंदाजी देखील पाहायला मिळते ती सचिन सुर्वे यांची. बघूया काय करतो तर सचिन निर्मल. पुढचा चेंडू घेऊन आपल्या संघासाठी येथे आलेल्या सर्व क्रीडा प्रेमींचं व सर्व क्रीडा स्पर्धकांचं या मंडळाच्या वतीने कुठे पंचकोशी तेवढा चांगला असा फटका मारले सुर्वे साहेबांनी आमच्या इच्छेने. काय आमचं चुकलं की काय भाऊजी.
एक धाव मिळते, इकडे मारू नका, मारायचं आहे तर पुढे मारा. याची धाव संख्या तुम्हाला वाढवायची आहे. म्हणजे सचिन वरचे सचिन. ओ काहीसा न समजलेला चेंडू आहे तो सचिन सुर्वे यांना. अतिशय चांगली अशी गोलंदाजी करतो अचूक टप्प्यामध्ये तो सचिन निर्मल. पुन्हा एकदा मला वाटतं ही दिशा आवडते भाऊजींना. काय समजत नाही राग कोणावर काढतायत. एक धाव मिळते, सांगून टाका डिक्लेअर फॉर्मॅलिटी, एक धाव मिळते तुम्हाला. 3 षटक समाप्तीनंतर संघाची धावसंख्या देते 21, फक्त 21. 7, 14, 21. 7च्या सरासरीने धावसंख्या देते 21. शेवटचं षटक शिल्लक असताना कोण घेऊन येतोय आपल्या संघासाठी? स्वतः आयकॉन महागडा ठरलेला हा प्लेयर आयुष सुर्वे. बघूया काय करतोय आपल्या हा जयेश लाड यांच्या संघासाठी. जयेशने त्याच्यावर दुरा संपवली ती गोलंदाजीची. आणि समोर आहे तो गौरव, खरोखर आपलं गौरव करून जातो. सकाळी अतिशय चांगली अशी त्याने इथे फलंदाजी करून दाखवली गौरव याने. गौरव वर्सेस आयुष. आणि ही स्पर्धा चालू आहे ती नाना वर्सेस जयेश. ओहो अतिशय चांगली अशी गोलंदाजी म्हणता येईल काय सर. हो आणि बाद होते. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते, चांगले यष्टीरक्षक देखील पाहायला मिळाला. आणि बाद होते. धाव संख्या झाली होती 21, फक्त 21च आहे अजून. आणि येतो तो स्वप्नील घाणेकर, हा देखील तवडे गावातूनच प्लेयर आहे. स्वप्नील घाणेकर अतिशय चांगले असे प्रयत्न पाहायला मिळतात. ते जयेश लाड्याचे खरोखरच कौतुक करायला पाहिजे. चांगली अशी कॅप्टनशिप करतो आपल्या संघासाठी. हो आणि हा वाईड इशारा देतात ते पंचांचं खरोखरच कौतुक आहे. पूर्ण दिवसभर उन्हातून त्यांनी काम केलं आपल्या ह्या खरोखरच कौतुकास्पद. आणि सगळे निर्णय अचूक दिलेले आहेत, कोणाला कोणताच काय ऑब्जेक्शन नाही. त्याने पुढचा एक बघूया की धाव मिळतात. प्रयत्न आहे धावण्याचा विनोद फेराड्याचा. 2 किती 2 धावा मिळतात स्वप्नीला. चेंडू आयुष सुर्वे याचा. बघूया काय करतो आयुष. आयकॉन प्लेयर सह्याद्री बॉईज तवडे यांचा. ओ आणि हा झेल बाद होण्याची शक्यता आणि बाद होतोय. झेल कोण घेतोय त्याला आपण तात्या शेठ शिर्के यांच्याकडून बिस्किट पुडा देतो. हॅपी राहा आणि हॅपी राहा तुम्ही. आणि हॅपी एनर्जी वाढवण्यासाठी तुम्हाला हॅपीचा बिस्किट पुडा आपण तात्या शेठ शिर्के यांच्याकडून देण्यात आला. तात्या शेठ शिर्के यांचा सुपुत्र पिंट्यास शिर्के हे देखील इथे मैदानामध्ये हजर आहेत. बॅट्समन हा कोण आहे रे? बॅट्समन कोण आहे रे? फलंदाज. ओहो चांगला असं मारलं चेंडू. बघूया किती धावा मिळतात. एक धाव पूर्ण झाल्या, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील पूर्ण. चोंड्याचा परिणाम आणि तिसरी धाव देखील पूर्ण झालेली आहे. तो चोंडा प्रसन्न झालेला यांच्यावरती. बॅट्समन नवीन आहे, नाव पण माहिती नाही आम्हाला. कोण आहे रे मित्रांनो? अमित. अतिशय चांगली अशी फलंदाजी करतो तो अमित. येथे बरोबरच सर्व मैदान करण्यासाठी आलेल्या माझ्या सर्व या टीम मराठशा या ग्रुपवर असलेल्या सर्व मित्रांचं मनापासून मी आभारी आहे. खरोखर तुम्ही सर्व होतात म्हणून आज आपलं मैदान अतिशय आपलं चांगलं आपण इथे बनवलं. आज सगळे असतील, नाना विचार असेल, जयेश लाड असेल आणि सर्व कुठे गावातील स्पर्धक असेल, परेश ठाके यांचं देखील अतिशय चांगलं असं आपल्याला सहकार्य होतं. आणि खरोखरच हे बावा येडगे यांनी देखील आम्हाला इथे चांगले सहकार्य केलं होतं. चेंडू आयुष्याचा अतिशय चांगल्याची गोलंदाजी पाहायला मिळते. ते आयुष सुर्वे याची चांगला गोलंदाज आहे तो आयुष. धाव संख्या झाली होती 29.
स्पार्टन्स या संघाची धाव संख्या झाली 29. फलंदाजी करण्यासाठी अमित, बघूया काय करतो अमित. हा देखील तळवडे गावचाच सुपुत्र आहे. बघूया आपल्या संघासाठी किती धावा जमा करतोय. 1 धाव मिळते डिक्लेअर स्वरूपामध्ये. मी काम सर धाव संख्या झाली होती 30. जिंकण्यासाठी 31 धावांची गरज असताना सह्याद्री बॉईज तळवडे यांना अतिशय चांगला असा आपल्याला इथे एक सामना पाहायला मिळेल. यानंतर देखील एक आपल्याला मॅच पाहायला मिळेल होडेवाडी वर्सेस कोणचे एनबी होडेवाडी. कोण एनबी 11 वर्सेस कोण आहे रे, कोण आहे तुमच्यावरून? सावी स्पोर्ट्स. एनबी 11 वर्सेस सावी स्पोर्ट्स. या उद्या ही मॅच संपून ती करूया, नाही ते उद्या करूया. ती पहिली सामना त्वरित चालू करून घ्यायचा. काळ होत चाललेला आता खरोखर उन्हात तुम्ही कंटाळला. आता आपण सामना आता हा अर्धा तास संपून टाकूया आणि यानंतरचा होणारा सामना तो आपण सकाळी 9 वाजता सुरू करूया. पहिलाच होणारा सामना उद्या सकाळी एनबी 11 वर्सेस सावी स्पोर्ट्स कुचांबे. एक सकाळी 8:30 वाजता या दोन्ही संघांनी इथे हजर राहायचं. दोन्ही संघांनी नाही तसं 8ही संघांनी इथे हजर राहायचंय. 8:30 वाजता आपल्या नाश्त्याची व्यवस्था आपली इथे केलेली आहे. आम्हाला खरोखरच सावी मधून शुभम राजे शिर्के याची पुन्हा एकदा फलंदाजी पाहायची होती, पण तुम्ही बोलता आता काळ झालाय. खरोखरच हे उद्या नसणार आहेत, हे वेलनेसला जाणार आहेत. आज सर्व अत्यंत आम्हाला होती की आता खरंच फलंदाजी पाहायला मिळेल. मी 7 धावांचं त्यांना डोंगर उभा करायला सांगितलं होतं. एक अंड्रामचा प्लेअर आहे तो आयकॉन प्लेअर. मी बोललो सावी स्पोर्टची मॅच उद्या म्हणून तुम्ही जायचं नाही, थांबायचं आहे. रामश्याम ग्राउंड बनवायचे, थांबा. कापरे 12 बॉल 48 रन मुंबईला मारले होते. आज तुम्ही इथे 5 चेंडू आणि 12 धावा. फलंदाजी करण्यासाठी अमित आणि पप्प्या शिर्के. पप्प्या शिर्के हा देखील अष्टपैलू असा खेळाडू मिळालाय. तो सह्याद्री बॉईज तळवडे या संघाला चांगली बोली लागली होती. मला वाटतं 8-9 हजार पॉइंटला मिळाला होता. काय म्हणतो काय रे, देव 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 कोणी तेवढ्यातल्या बॉलला दे. गोलंदाजी करण्यासाठी आलेला आहे तो नाना. अतिशय मेहनत घेणारा हा खेळाडू आहे. त्याला बॉल द्या रे, पाहिजे त्याला द्या रे. जुना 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 मागापासून मागतोय. जा पण खेळशील ना, खेळायचा घरात ठेवायचं नाही देवाऱ्यात. सामना चालू करून घ्या. फलंदाजी करण्यासाठी अमित आणि पप्पा शिर्के आणि गोलंदाजी करतो तो नाना विचारे. हो चांगला असा हा गोलंदाजी, अतिशय चांगले असे प्रयत्न तो नाना विचारे याचा आपल्या तळवडे स्पार्टन्स या संघाला पुढे नेण्याचा. पहिला चेंडू नाना याचा अतिशय माफक गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. तो स्वतः करण्याचा असेल मला वाटतं. हो आणि हा स्वप्नीलच्या हातात काही बॉल सापडलेला नाही, नाहीतर हा झेल बाद झाला असता तो अमित आणि मोठा धक्का बसला असता तो सह्याद्री बॉईज या संघाला. पप्प्या कदम याने चांगला असं क्षेत्ररक्षण सजवलेलं आहे आपल्या संघाचं. चेंडू नाना विचारे याचा. नाना विचारे एक मेहनती असा हा खेळाडू. एकदा चांगला असा प्रयत्न आहे फटका मारण्याचा. बघूया किती धावा मिळतात त्यांनी. 4 धावा मिळाल्या त्या अमित त्याच्या बॅट मधून.
सांभाळले तुम्ही तुमचा डीजे चालू करा, मागं बंद आहे आवाज. जेवले अतिशय चांगली अशी तुम्ही आज साऊंड तुम्ही इथे आपल्या इथे लावलेला आहे. तो संभाजी होले यांचा पुढचा चेंडू नाना विचारे यांचा आणि बाद होते तो पप्प्या शिर्के, नानाला विकेट मिळते. अतिशय चांगला असा चौकार मारला होता तो पप्प्या शिर्क्याने. आणि पुढचा चेंडू नानावरचा जयू आणि चांगला मारलेला. बघूया की धावा मिळत आहेत. बॉल कुठपर्यंत जातोय, डगावच्या दिशेने गेला. एक धाव पूर्ण, दोन धाव पूर्ण, दोनच धाव समाधान मला तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. दोन धाव पूर्ण केले आहेत ते आणि एक बाद आणि धाव संख्या झाली होती 7. सह्याद्री बॉईज या संघाचं खरोखर आम्हाला चांगलं असं सहकार्य लाभलेलं आहे. 2 दगावत त्यांनी सहकर्त्याने दिलेले आहे. तिथे सुधाकर लाड स्वतः संघमालक आहेत, त्यांनी हे त्यांचे 2 दगाव स्वतःचे आहेत की सर्वांना सावली येण्यासाठी. 8 धाव संख्या झाली. आठ धावा झाल्या तर पहिल्या षटकामध्ये. आता सचिन सुर्वे किती धावा देत आहेत की धाव संख्या थांबवण्याचा प्रयत्न करतात ते सचिन सुर्वे. अतिशय चांगले अशा आपल्याला गोलंदाजी पाहायला मिळते. सचिन सुर्वे एक ऑलराऊंडर प्लेअर आहे. तेवढे स्पार्टन्स या संघाकडून पुढचा चेंडू म्हणजेच पहिलाच त्यांचा षटकातील तेवढा ताकदीने मारलेला चेंडू आहे. किती धावा मिळत चांगलं तेवढं क्षेत्ररक्षण पाहिलं. एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील पूर्ण, तिसऱ्या धावेचा प्रयत्न करणार नाहीत कारण पप्प्याच्या हातात बॉल आहे. 2 धावा पूर्ण. संघाची धाव संख्या झाली होती 10 आणि पप्प्या कदम आहे. मैदान भरलेलं वाटतं इकडे तिकडे. कर्णधार अतिशय चांगला असा हा माणूस तळवडे गावचा. पुढचा चेंडू आणि नो घोषित केला आणि बघा की धावा मिळतात. एक धाव मिळाले स्वप्नील सुर्वे यांचं, स्वप्नील गाणेकर यांचं चांगला क्षेत्ररक्षण एकदा आपल्याला पाहायला मिळतात. या 2 धावा मिळाल्यात. आताच्या धावसंख्या तर बरे होते, धावसंख्या वाढते. धावसंख्या होते 12. तलवडे स्पार्टन्सचा आयकॉन प्लेअर मैदानामध्ये एक स्टायलिस्ट विनय जगदाई 2 धावा घेतात. आता 2 धावा घेतल्या. हो 2-2. मग धाव संख्या 12 ना. किती चेंडू 17 चेंडू 19 धावांची गरज. हो तेवढंच. बघूया किती धावा मिळतात. डिक्लेअर स्वरूपात बॉल जातो की 1 मिळते, 2 मिळते, पंच सांगतील. चांगला असा प्रयत्न. 2 धावा पूर्ण केल्यात. मला वाटतं 3 धावा पूर्ण केलेल्या आहेत. अतिशय चांगला प्रयत्न म्हणावा लागेल तो जयेश लाड. मैदानात आल्यापासून अतिशय चांगली अशी धावगतीमध्ये वाढ होते ते सह्याद्री बॉईज. अतिशय चांगला असा संघ आहे. दोन्ही संघ आपण बोलले तर चांगले संघ इथे आपल्याला इथे पाहायला मिळतात. एक चांगला असा सामना आणि पुन्हा एकदा चांगला असा फटका मला वाटतं डगावच्या दिशेने. एक धाव पूर्ण करून दुसऱ्या धावेचा प्रयत्न. चांगलं तेवढं क्षेत्ररक्षण. आपले पार्टनर जयूला प्रोत्साहित करतायत. जयू तू मैदानाचं सांभाळायचं आणि धाव संख्या वाढवायची आहे. अतिशय चांगला असत जयूला. पण पुन्हा एकदा
आला असता पण असू दे. तुम्हाला दोघांना थांबून रन्स करायचे असतील तर त्याला तुम्ही तरी काय करणार. धावसंख्या 18. 14 चेंडू आणि 13 धावांची गरज असताना बघूया काय करतो तसं. हो पुन्हा बिरसाटला चेंडू जागुष्टे यांच्या दुकानाच्या दिशेने स्वप्नील गाडेकर तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण करतो. पप्प्या खेळतो बॉलासोबत गावला आणि एकच धाव समाधान मानावं लागते ते. जयू आला. जयू एक तुझा स्वतःचा एक सिक्स दाखव मित्रा. काय सारखं धाव विचारून काय करायचं. एक चेंडू शिल्लक. मला वाटतं या चेंडू मध्ये जयेश लाड 6 मारणार. जयेश लाडने या चेंडू मध्ये 6 मारला तर 600 रुपये देणार. 600 रुपये जाईल. 600. ओ माय गॉड. खालच्या पेटच्या दिशेने मारलेला चेंडू. जयेश लाड मला वाटतं आज रात्री झोपणार नाही. 4 झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागतील. मी हा मारला कसा हाच मला पडलेला प्रश्न आहे. जयेश लाड खरोबर तुमचं कौतुक आहे. या संभावने हा घेतला होता म्हणजे माझा विनयात चालवत होता बिंदू. तुझा चेंडू साहिल्याचा चांगला असा मारलं. आज जयू तापलाय. जयू का ऐकत नाही मला वाटतंय. चांगलं सगळं तिथे तापून आला आणि तेवढी चांगली फलंदाजी करतोय. जयू एकदा तापला की कुठलाही गेम असू दे मित्रांनो, कबड्डी असू दे, नांगरणी असू दे, नांगर सोडून धावतो. लोणनी सोडून धावतो. पण त्यावर आमच्यावर मॅच कबड्डी याची असलीच तर तुम्ही बोलला याच्या पायात जादू आहे की याने इस्काने काढला. बघूया की धाव मिळतात. 2 धाव मिळणार त्या जयू लाडाला. तेवढं चांगल्याचा प्रयत्न खरं असा कर्णधार पाहिजे जसा परेश टाके कर्णधार आहे मित्रांनो. खरोखरच त्याला चांगली अशी वर्णी सांगितलं होतं ते शिगवण सरांनी. धोनी सारखे इथे कर्णधार शिकले काय प्लेयर आहेत ना भारी. पण त्यांना सगळ्यांना घेऊन त्यांनी अतिशय चांगलीशी गोलंदाजी करून आपला संघ विजय मिळवून दिलाय. अतिशय चांगलीशी गोलंदाजी पाहायला मिळते तो साहिल जिंगरे याची आणि बाद होतो तो अमित. धावसंख्या 27. जिंकण्यासाठी फक्त किती 8 बॉल 4 ना. 8 चेंडू आणि 4 धावांची गरज आहे फक्त जिंकण्यासाठी. आणि मैदानामध्ये मला वाटतं इथं आयकॉन कोण आहे. मंदार पेडामकर. हा देखील 8,000 पॉइंटला गेला होता तो ऑप्शन साठी प्लेअर. या मैदानाचा त्याला देखील चांगलासा प्रॅक्टिस मध्ये प्लेअर आहे मंदार पेडामकर. आता स्वतः कर्णधार आणि मंदार पेडामकर काय करतात मला वाटतं तुम्ही दोघांनी थांबायच्यात आणि या 4 धावा दोघात करून घ्यायच्यात. 8 चेंडू आणि 4 धावांची गरज. पप्प्या कदम टेन्शन मध्ये कुठला बॉलर आणायचा. साहिल जिंगरे बघूया काय करतो तो. मंदार पेडामकर कुठली गावचे सुपुत्र. अतिशय तेवढीच अशी चांगली अशी आपल्याला फलंदाजी त्याच्याकडून पाहायला मिळेल. तेवढी चांगली अशी गोलंदाजी करतो तो हा साहिल. साहिल जिंगरे याची आम्ही एकदा मॅच भरली होती 2 वर्षापूर्वी. त्याच्यावरचे बेस्ट बॉलर हा आम्ही त्याला पुरस्कार दिला होता इथे कुटरी गावामध्ये. अतिशय हा चांगला असा बॉलर इकडे आपल्याला पाहायला मिळतो साहिल जिंगरे. ओहो काही आणि वाईट. पंचांचं खरोखरच कौतुक आहे. तुम्ही सर खरोखर अतिशय चांगले असे आपले निर्णय इथे दिलेले आहेत आणि ते देखील हे सर्व स्पर्धकांना मान्य झाले आहेत. त्यांनी
पुढचा चेंडू साहिल याचा आणि जिंकण्यासाठी गरज आहे ती किती धावांची 3 धावांची गरज होती आणि आता फक्त 2 धावांची गरज आहे. अति जोरदार आहे. 6 चेंडू आणि 2 धावा. मला वाटतं मला जयेशच्या बॅट मधून एक 6 बघायचं आहे. जयेशला इकडे यावंच लागेल. 1 रन्स काढून द्या जयेशला. कारण जयेशच्या बॅट मध्ये अजून कधी 6 पोचलेला नाही असं बोलतात सगळे. गोलंदाजीसाठी येतो तो पळवडी गावचा सुपुत्र स्वप्नील घाणेकर. बघूया काय करतो तो स्वप्नील. एवढा चांगलाचा प्रयत्न होता माझ्या विण्याचा. विण्या माझा कोणत्याही स्पर्धेत असू दे कोणत्याही टीम मध्ये असू दे चांगले प्रयत्न असतात आपल्या संघाला घेऊन पुढे जाण्याचे. पण आज लकी ठरलेला आहे. त्याला काही शेते काय गेम आज लागले नाही तर खरोखर अतिशय चांगला असं तो फलंदाज आपल्याला एक चांगली अशी फलंदाजी पाहायला मिळाली असते. पुन्हा एकदा मी मित्रांनो तुमचं सर्वांचं क्रीडा रसिकांचं एकदा मनापासून एक स्वागत करतो. तुम्ही इथे आलात म्हणून आज खऱ्या अर्थानं आपली स्पर्धा एक चांगल्या लेवलला इथे पार पडते. आमची स्पर्धा पाहण्यासाठी खास गणेश डांगे साहेब खास तुम्ही आलात त्यांनी तुमचं देखील मनापासून इथून हृदयातून आमचं मनापासून तुमचं आम्ही स्वागत करतो. जय भवानीचे कोच पुढचा चेंडू स्वप्नील घाणेकरचा. बघूया नाना कशी लावतोय आणि दोन्ही आपल्याला कॅमेरामन पाहायला मिळतात त्यांचं आणि अंपायर लोकांचं मनापासून कौतुक आहे. त्यांना उद्या पाण्याची सोय चांगली करा मित्रांनो. त्यांनीच म्हणतो उन्हात थांबायचं आहे. अरे कवल तोडायला गेला माणूस आईन तोडत नाही एवढं टाइम. तो बिचारा सकाळपासून बसलाय पण न कंप्लेंट करता. सांगितलं कोणाला मयेकर साहेबांना सांगितलं आम्हाला काय असू दे. तुमचं कौतुक आहे मित्रांनो खरोखरच अतिशय. ओ हो हो स्वप्नील घाणेकरची चांगली अशी गोलंदाजी बाय पत्त्या बोळा पडतोय काय पत्ता तुझी फलंदाजी पण नाही काय करतोस काय. आता जयेश लाडचं काय करतो. जयेश लाड तुम्ही 6 रन मारायचे फक्त. जयेश लाड 1 रन्स पाहिजे. 6 रन मारत मला 600 रुपये देणार. मारा बघूया. हा पुढचा चेंडू. प्रयत्न आकुड आणि बाद. मला माहिती ना लालची पोटी माणसं किती जीव गमवतात ते. अरे लालच बेकर आहे जयू आणि लालची माणूस रे तू पण. तुला बोललो काय ना लगेच गेला तिथं मारायला. 600 रुपये कमवायला गेला दिवसभर इथं. आता हे कोणाले 1 रन साठी आयकॉन फिरला. 1 रन साठी गेला. जयेश लाड पुन्हा तुम्ही आज 6 मारत होता. मला माहिती ना तुमचा चेंडू तर सीमेच्या बाहेर राहणार नाही. आज सीमेच्या बाहेर गेलाय तो माझ्या नितेश शिर्केचा चेंडू. काय खाऊन आला होता नारायण सांबार. नितेश शिर्के मी राकेश जागुष्टे कोच 11 फायटरचे कोच मोहम्मद कैफ. हा व्हेरी गुड. तुमचा आवाज इथे येतो माईक नसला तरी पण. पीसीसीला तुमचा सपोर्ट आहे आम्हाला माहिती आहे कारण दादू टाके तुमच्या बाजूला आहेत. येस 4 चेंडू आणि 1 धावांची गरज. बघूया काय होतं. स्वप्नील आणि आयुष सुर्वेला मस्त मारलेला आहे. ही खरं कला आहे पाहायला मिळते. आणि विजयी झालेला संघ आहे तो सह्याद्री बॉईज तळवडे सुधाकर लाड यांचा हा संघ. एकदा